हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम कुरकुरीत व मस्त असा पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत। हे पोहे मी 2 ते 3 तास कडक उन्हामध्ये ठेवले होते आणि त्यानंतर चाळून घेतलेले आहेत। त्यानंतर इथे आपण शेंगदाणे, काजू, बदाम, खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत। डाळ्या घेतलेल्या आहेत, मिरची आणि कढीपत्ता। चला आता आपण पोहे 2 बॅचेसमध्ये व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत। अगदी 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण भाजायचे नाही आहेत। जास्त भाजले तर पोहे श्रिंक होतात। अगदी मंद गॅसवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत। जोपर्यंत आपल्या पोह्यांचा चिवडा रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। तुम्ही बघू शकतात इथे पोहे आपले व्यवस्थित असे क्रिस्पी झालेले आहेत। ते आता आपण काढून घेणार आहोत आणि ह्याच पद्धतीने आपण दुसरी बॅचही भाजून घेणार आहोत। पोहे उन्हात तापवल्यामुळे अगदी लवकर कुरकुरीत होतात, त्यामुळे तुम्ही हे पोहे नक्कीच 2 ते 3 तास उन्हामध्ये ठेवा, म्हणजे चिवडाही लवकर होतो आणि अगदी क्रिस्पीही होतो। सेकंड बॅचही आपण ह्याचप्रमाणे भाजून घेणार आहोत। इथे आपली सेकंड बॅचही भाजून झालेली आहे, ती आपण काढून घेणार आहोत। त्यानंतर इथे आपण शेंगदाणे घेतले होते, तेही व्यवस्थित असे तळून घेणार आहोत। शेंगदाणेही आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचे आहे, म्हणजे ते छान असे खरपूस तळले जातात। इथे शेंगदाणेही व्यवस्थित असे तळून झालेले आहे, ते आता आपण पोह्यांवर टाकून घेणार आहोत। त्यानंतर इथे आपण काजू जे स्प्लिट करून घेतलेले होते तेही फ्राय करून घेणार आहोत। काजू जाळीमध्ये ठेवूनच आपण फ्राय करणार आहोत, कारण की काजू फार लवकर तळल्या जातात। काजू जास्त लालसर करायचे नाहीये, हलकासा लालसर रंग आला की आपण काजू काढून घेणार आहोत, कारण की ते गरम असल्यामुळे त्याची प्रोसेस जी आहे तळण्याची ती चालूच असते आणि काजू जास्त तळले की ते कडवटही लागतात। त्याचप्रमाणे आता आपण बदामही तळून घेणार आहोत। बदामही जाळीमध्ये ठेवूनच आपण तळणार आहोत, कारण की ड्रायफ्रूट्स जे आहे ते फार लवकर तळल्या जातात। बदामही आपण हलके लाल झाले की काढून घेणार आहोत। त्यानंतर आपण ह्याचप्रमाणे खोबरंही तळून घेणार आहोत। खोबरंही आपण एकदम पातळ कापलेलं आहे, त्यामुळे तेही अगदी लवकरच तळलं जाईल। खोबरं असं एकसारखं तळून घ्यायचं आहे, म्हणजे चिवड्यामध्ये दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही छान लागतं। त्यानंतर आता आपण इथे डाळ्या तळून घेणार आहोत। डाळ्या ऑलरेडी भाजलेल्या असतात, त्यामुळे डाळ्या जास्त तळायची गरज नसते। डाळ्या जर जास्त तळल्या तर त्या परत कडक होतात, त्यामुळे आपण थोड्याशाच अशा तळून घेणार आहोत। इथे आपल्या डाळ्याही तळून झालेल्या आहे, याही आता आपण पोह्यांवर टाकून घेणार आहोत। हे सगळे जिन्नस आता तळून झालेले आहेत। चला आता आपण चिवड्याच्या फोडणीची तयारी करूया। सेम तेलामध्ये इथे मी 2 मोठे चमचे मोहरी घेतलेली आहे। मोहरी छान तडतडू द्यायची आहे। मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण मिरची टाकून घेणार आहोत। इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या होत्या, त्या टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित मिरची क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे। मिरची जर कच्ची राहिली तर चिवडा मऊ पडतो, त्यामुळे मिरची छान अशी कडक करून घ्यायची आहे। ही सगळी प्रोसेस आपण बारीक गॅसवरच करणार आहोत। मिरची आणि कढीपत्ता आपल्याला अगदी क्रिस्पी करून घ्यायचा आहे। त्याच्यामध्ये थोडं जरी मॉइश्चर राहिलं तर संपूर्ण चिवडा आपला बिघडतो, त्यामुळे यातनं सगळं मॉइश्चर आपल्याला
घालवायचं आहे. इथे मिरची पूर्णपणे आपली क्रिस्पी झालेली आहे. त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. इथे मी 2 ते 3 काड्या कढीपत्ता काढून घेतलेला होता आणि स्वच्छ धुवून घेतलेला होता. तो यामध्ये टाकून आपण क्रिस्पी करून घेणार आहोत. इथे मिरची आणि कढीपत्ता दोन्ही क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि यामध्ये अगदी थोडासा हिंग टाकून घेणार आहोत आणि एक अगदी छोटा चमचा हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, तोही या फोडणीमध्ये टाकून घेणार आहोत आणि ही फोडणी लगेचच पोह्यांवर ओतून घेणार आहोत. ही फोडणी पोह्यांवर ओतल्यानंतर त्यावर आपण चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर हा चिवडा अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी क्रिस्पी व चविष्ट असा हा चिवडा बनतो. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकतात इथे आपला चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे पावडर शुगर टाकून घेणार आहोत. पावडर शुगर टाकल्यानंतरही व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं, खोबऱ्याचं किंवा ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. इथे मी खोबरं कमीच टाकलेलं आहे कारण की आमच्या घरात फार आवडीने खोबरं असं खाल्लं जात नाही. तुम्ही बघू शकतात इथे आपला कुरकुरीत व मस्त असा पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.